नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत कोळंबी भात। अगदी झटपट होतो, चवीलाही अगदी स्वादिष्ट असा लागतो आणि याचं जे तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे त्यामुळे हा भात अजिबात कोरडा होत नाही, शिवाय खायलाही एकदम मऊसूद असा लागतो। सगळ्यांना नक्की आवडेल, एकदा नक्की करून पहा। कोळंबीला मॅरिनेशनसाठी ते 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं, पुदिन्याची पानं आणि मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे। त्याची मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे। इथे 250 ग्रॅम मी कोळंबी घेतली आहे, मीडियम आकाराची आहे, साफ स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे। आता इथे मगाशी जी आपण पेस्ट करून घेतली ती 2 टीस्पून घेणार आहे। 2 टीस्पून लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद आणि थोडंसं पाव टीस्पून मीठ घेणार आहे। अर्ध लिंबू पण इथे पिळून घेते आणि हे सगळं कोळंबीला व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेशन करून साधारण अर्धा तास मी तसंच ठेवून देते। आता इथे मी 1 कप लॉंग ग्रेन तांदूळ घेतलेले आहेत। इथे आपण कोणतेही तांदूळ घेऊ शकतो। ते मी 3 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहे आणि आता इथे मी तसेच ते 15 ते 20 मिनिट ठेवून देणार आहे। पॅनमध्ये मी इथे 2 पळी तेल घेते आणि 2 टीस्पून साजूक तूप घेणार आहे। त्यामध्ये 1 टीस्पून जिरे आणि खड्या मसाल्यामध्ये इथे 2 तमालपत्र, 5 काळी मिरी, 2 ते 3 लवंगा, चक्रीफूल, 2 हिरव्या वेलच्या आणि 1 छोटा दालचिनीचा तुकडा घेणार आहे। तेलावर थोडंसं परतून घ्यायचं आहे। इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे, तेही तेलामध्ये आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत। त्यामध्ये उरलेली जी मगाशी आलं लसूण पेस्ट होती तीही टाकून घेऊयात आणि आता चांगलं ते मिक्स करूया। आता त्यामध्ये मी इथे 2 टीस्पून धणे पावडर टाकणार आहे आणि 3 ते 4 टीस्पून लाल काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे। इथे मी काश्मीरी मिरची पावडर टाकते त्यामुळे ती जास्त तिखट नाही आहे, पण तुम्ही जर तिखट मसाला वापरणार असाल तो थोडा कमी वापरा। इथे मी 1 मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही टाकून घेते। आता त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते। मगाशी कोळंबीला मीठ लावलेलं आहे त्यामुळे मीठ टाकताना थोडं प्रमाणात टाकायचं। आता इथे कांदा आणि टोमॅटो थोडा सॉफ्ट झाल्यावर त्यामध्ये आपण मॅरिनेशन केलेली कोळंबी टाकून घेऊया। तीही थोडीशी मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे। आता त्यामध्ये मी 2 टीस्पून गरम मसाला टाकून घेते, पुन्हा एकदा मिक्स करते। मॅरिनेशन केलेल्या भांड्यामध्ये 2 टेबलस्पून पाणी टाकून तेवढंच पाणी मी फक्त इथे कोळंबीमध्ये टाकलेलं आहे आणि आता मिक्स करून त्यावर झाकण ठेवून साधारण मी 5 मिनिट मीडियम गॅसच्या फ्लेमवर शिजू द्यायचे आहे। 5 मिनिटानंतर झाकण काढून कोळंबीला पुन्हा एकदा आपण चमचा फिरवून घेऊया। आता मी त्यामध्ये भिजत टाकलेले तांदूळ टाकणार आहे। एकदा पुन्हा हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे आणि आता जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दुप्पट इथे मी गरम पाणी घालणार आहे। 1 कप तांदूळ घेतलेले आहे त्यामुळे त्यामध्ये मी 2 कप गरम पाणी घालणार आहे। तुम्हाला जर माझ्या व्हिडिओबद्दल काही सजेशन्स द्यायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट्स करून सांगू शकता। आणि आता हलक्या हाताने एकदा मिक्स करून त्यावर झाकण न ठेवता उकळी येऊ देणार आहे आणि एकदा का उकळी यायला सुरुवात झाली की त्यावर मी झाकण ठेवून साधारण 10 ते 12 मिनिटं गॅसची फ्लेम मीडियम करून भात आणि कोळंबी चांगला शिजू देणार आहे। आता इथे 12 मिनिटं झालेली आहेत। मस्त असा कोळंबी भात तयार आहे, मस्त घमघमाट सुटलेला आहे। आता मी प्लेटमध्ये सर्व करते। तुम्हीही हा एकदम सोप्या पद्धतीतला कोळंबी भात नक्की करून पहा।
आपल्याला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक पण करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.